नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। मांगवलीत तरुणावर बिबट्याचा हल्ला, तरुण गंभीर जखमी। युपीतील गुंडांना पोलीस संरक्षण का दिलं, संजीव परव्यांचा सवाल। आणि कणकवली शहरातील उड्डाणपुलावरून प्रवास करणं धोकादायक। आता पाहूया सविस्तर बातम्या। मुंबई गोवा महामार्गाचं सिंधुदुर्गमध्ये बहुतांश काम पूर्ण झालं आहे, पण महामार्गावरील काही उड्डाणपुलावरून प्रवास करणं धोकादायक बनलं आहे। कणकवली शहरातील उड्डाणपुलावरून प्रवास करणं धोकादायक बनलं आहे। नेमका काय प्रकार आहे हे जाणून घेण्याचा हा केलेला प्रयत्न पाहूयात। सिंधुदुर्गात मुंबई गोवा महामार्गाचं काम हे बहुतांश पूर्ण झालेलं आहे, पण याच मुंबई गोवा महामार्गावर बघितलं तर पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते, त्यामुळे हा चर्चेत होता। तसंच परत याच मुंबई गोवा मार्गावर बरेच उड्डाणपूल आहेत, त्याची देखील थोडीशी दयनीय अवस्था पाहायला मिळते। आपण कणकवलीमध्ये आहोत। कणकवलीतील हा जो उड्डाणपूल आहे तो नेहमी चर्चेला राहिला होता। ज्यावेळी काम सुरू होतं त्यावेळी देखील हा जो उड्डाणपूल आहे तो ढासळला होता, आणि त्यामुळे या कामाकडे प्रश्नचिन्ह या स्थानिक नागरिकांनी उपस्थित केलं होतं। आणि आता देखील आपण परिस्थिती बघतोय की कणकवलीतील हा उड्डाणपूल आहे, या उड्डाणपुलाच्या इथे जो खचलेला आहे, जॉईंटच्या ठिकाणी खचलेला आहे, जो जॉईंट होते त्याचं काम गेले 2 महिने चालू आहे। एकंदरीत बघितलं तर बरीच म्हणजे 2 महिने हे काम चालू आहे, अजून देखील हे पूर्ण झालं नाही। मोठा हा जो गॅप आहे तो आपल्याला दिसतोय, आणि याच ठिकाणी गेली 1.5 ते 2 महिने काम सुरू आहे। काही ठिकाणी बघितलं तर मोठे खड्डे पडले आहेत, मोठी अवजड वाहतूक या ठिकाणी होते, त्यामुळे नेहमी हे वाहतूक ये जा असल्यामुळे अपघात होण्याची देखील शक्यता आहे। आपण बघतोय की आता बॅरिगेड लावून हा जो रस्ता आहे तो वन वे सुरू करण्यात आलेला आहे, पण मुंबई गोवा मार्ग नेहमी जो चर्चेत राहिलेला आहे या ना त्या कारणाने पण सध्या बघतोय की अजून देखील अशाच पद्धतीने वन वे सुरू आहे। काय परिस्थिती म्हणजे गाडी एका साईडने चालवावी लागते, काही ॲक्सिडेंट तिथे मोठी होऊ शकतात, आणि एवढा त्रास होतो एकदम। जे काम चालू केलं आहे आणि कंटिन्यू दरवर्षी असं खोदकाम चालू आहे। काम एकदम चांगल्या दर्जाचं काम झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे ते दरवर्षी ब्रिजचं काम ते एक साईड करतात, एक साईड ही करतात, ते साईड करतात, इथे ॲक्सिडेंट व्हायचा मोठा प्रयत्न होऊ शकतो। हे ब्रिज अतिशय धोकादायक परिस्थितीत आहे। या ब्रिजवरनं तसा प्रवास करणे म्हणजे मोठ्या गाड्यांसाठी वगैरे एक साईड अवघडच झालेली आहे। या ब्रिजचा कामाचा दर्जा जरा व्यवस्थित नाही आहे, ते अतिशय लो क्वालिटीचं काम दिसतं आहे। नागरिकांना, वाहनधारकांना ते या ब्रिजचा भरपूर त्रास होतो आहे, आणि अतिशय धोकादायक असं आहे ब्रिज। गाड्यांसाठी एक लाईन बंद आहे, त्या आता मधीच त्यात खड्ड्यासारखं असं झालेलं आहे, ते वरखाली असल्यामुळे तिथे जास्त त्रास होतो गाड्यांना। पूर्ण जो कणकवलीचा जो उड्डाणपूल आहे जवळपास 1 किलोमीटरच्या पेक्षा जास्त जो हा उड्डाणपूल आहे तो वन वे मार्गाने सुरू आहे। आपण बघितलं तर दोन्ही बाजूने बघितलं तर वन वे सुरू आहे। SM हायस्कूलच्या समोर बघितलं तर तशीच परिस्थिती आहे। तसेच या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी नरडे रोडच्या वरती हा जो उड्डाणपूल आहे त्या ठिकाणी देखील अशीच परिस्थिती आहे, कारण रात्री अपरात्री मोठी वाहने येतात, जास्त फास्ट म्हणजे वेगाने वाहने असतात, आणि त्यामुळे ही जर समजा बॅरिकेड दिसले नाहीत किंवा हे जर समजा जी लावलेले जे पट्टे आहेत ते दिसले नाहीत तर मोठे अपघात होण्याची शक्यता आहे। आपण बघतोय की रोज येथे मोठे अवजड वाहने जात असतात, आता देखील जात आहेत, दिवस रात्र येथे अवजड वाहने जात असतात, आणि कार देखील मोठ्या वेगाने असतात। त्यामुळे अशा पद्धतीची जी वाहतूक मोठ्या होत असताना देखील या उड्डाणपुलाचं काम हे धीम्या गतीने सुरू आहे, आणि जर समजा जॉईंटमध्ये काही प्रॉब्लेम झाला तर हा पूल मोठी दुर्घटना देखील होऊ शकते। त्यामुळे कुठे ना कुठेतरी महामार्ग प्राधिकरणाकडे लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा आता जे नागरिक आहेत ते आपण या देखील आवाज उठवणार असे सांगत आहेत। त्यामुळे कुठे ना कुठेतरी जे महामार्ग प्राधिकरणाने या गोष्टीची लक्ष देण्याची गरज आपल्याला दिसत आहे।
कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. वैभववाडी तालुक्यात खळबळ उडवणारी घटना घडली आहे. तालुक्यातील मांगवली आयरेवाडी येथील विजय अशोक आयरे या विवाहित तरुणावरती बिबट्यानं हल्ला केला. ही घटना बुधवारी रात्री 9:30च्या दरम्यान मांगवली आयरेवाडी येथील पुलानजीक घडली. या हल्ल्यात विजय हा गंभीर जखमी झाला. त्याच्यावर उंबर्डे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. पाहूयात. वैभववाडी तालुक्यातील मांगवली आयरेवाडी येथील विजय आयरे या तरुणावरती बिबट्यानं हल्ला केला. या घटनेनं तालुका हादरला आहे. बुधवारी सायंकाळी विजयाची गुरं घरी आली नसल्यानं ती पाहण्यासाठी विजय व त्याचा पुतण्या गंगाधर दुचाकीने वेंगसरच्या दिशेने निघाले होते. दरम्यान आयरेवाडी पुलानजीक विजय हा लघुशंकेसाठी थांबला होता. तो त्याकरिता नदीपात्रात उतरला असता झुडपात असलेल्या बिबट्यानं मागून त्याच्यावर जोरदार हल्ला केला. बिबट्यासोबत असलेल्या झटापटीत विजयाच्या डोक्यावर व डाव्या पायावर जखमा झाली. पुतण्या व विजय यांनी आरडाओरडा केल्यानंतर बिबट्यानं तेथून पळ काढला. त्यानंतर पुतण्या गंधाऱ्यानं दुचाकीवरून विजयाला उंबर्डे प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं. तिथे त्याच्यावर उपचार सुरू आहे. कुठे कुठे लागलं नेमकं? लागलं इथे हां इथे डोक्याला लागलं, हां इथे एक लागलं या ठिकाणी, इथे एक या ठिकाणी लागलं आणि इथे लागलं. त्यानंतर इथे छातीला लागलं, इथे लागलं, त्यानंतर पायाला लागलं. पायाला इथे 3 ठिकाणी लागलं. किती वाजता ही घटना घडली? काय घटना 9:15 9:30च्या दरम्यान घडली. नेमकं तुम्ही कुठे गेला होता? आम्ही गुरं आणण्यासाठी गेलो होतो. गुरं आणण्यासाठी गेल्यानंतर मी बाथरूमला झाली, म्हणून बाथरूमला नदीवरती जात होतो. जात असताना तिथे अटॅक केला. आणि सोबत कोण होते काय? माझा पुतण्या होता, गंधारगण साहेब माझ्यासोबत होता. नंतर असं झाल्यानंतर मी एक 40-50 पावलं धावत आलो. त्याच्यानंतर मग त्याने बाईकवर घेऊन मला डॉक्टरला. नेमकी घटना कुठे झाली? मांगवली आयरेवाडी पुलाच्या इथे ब्रिज. काल आमची आजी 13 दिवस असल्यामुळे की आम्हाला वेळ नव्हता. आमची गुरं चुकली होती, म्हणजे आम्हाला जाता आलं नाही तेवढ्यापर्यंत तिथपर्यंत. त्याच्यामुळे गुरं चुकल्यामुळे बाबा शोधून आले एक 8 वाजेपर्यंत. 8 वाजे शोधून आले, त्यानंतर ह्याला समजलं की गुरं आली नाही, म्हणून तो गुरा शोधण्यासाठी परत तो चालला होता. मग ते जात असताना त्याला काहीतरी म्हणजे बाथरूम किंवा असं काय गोष्ट झाल्यामुळे तो तिथे आमच्या मांगवली आयरेवाडी पुलाजवळ तो थांबला, म्हणजे पुतण्यामध्ये. आणि त्याला तो हा नदीवरती गेला. नदीवर जात असताना असं वागायला त्याच्यावरही झडप आहे. मग ते काय पुढे कसं काय झालं ते त्याला माहिती. नमस्कार, माझं नाव डॉक्टर पाटील, प्राथमिक आरोग्य केंद्र उंबर्डे वैद्यकीय अधिकारी. काल आपल्या इकडे रात्री 10:58 एक वाईल्ड ॲनिमल लेपर्ड बाईट किंवा हिंसक प्राणी आपण जो म्हणतो त्याची एक केस आपल्याकडे आली. त्याच्याकडे बरोबर त्याचे रिलेटिव्स त्याला घेऊन आलेले. प्रायव्हेट व्हेकलनं काल पेशंट आपल्याकडे अप्रोच झाला. त्याला बऱ्यापैकी राईट परायटर म्हणजे हेड इंजुरीज होत्या, लेफ्ट लेगला इंजुरीज होत्या, मल्टिपल ॲब्रेजन्स होते. काल रात्री आपण त्याला प्राथमिक उपचार देऊन सुचरिंग करून त्याचे पूर्ण उपचार करून त्याला अँटीबायोटिक अंगात ठेवून आता तो पेशंट स्टेबल आहे. आपण त्याला आता कंट्रोलीसाठी सिटी ब्रेनसाठी करतो. आणि आपण याची एमएनसी पण तात्काळ कळवलेली आहे, पोलिसांना, वन विभागाला पण कळवलेलं आहे. आणि पेशंट आता स्टेबल. या घटनेनंतर वन विभागाची टीम घटनास्थळी दाखल झाली आहे. घटनेचा पंचनामा सुरू आहे. या प्रकारानंतर पंचक्रोशीतील ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. गेल्या काही महिन्यांपासून मांगवली व पुनर्वसन गावठाणात बिबट्याचा वावर वाढला. याबाबत येथील ग्रामस्थांनी वन विभागाकडे वेळोवेळी निवेदनं दिली, मात्र संबंधित विभागाकडून ठोस उपाययोजना झाली नसल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. काल दिनांक 3 तारीख संध्याकाळी 9:30 वाजता आमच्या गावातील ग्रामस्थ विजय आयरे हे आपली गुरं शोधण्यासाठी रानात गेले असता त्यांच्यावरती वाघाने हल्ला केला आहे. त्याचप्रमाणे ह्या अगोदरसुद्धा वेळोवेळी पाळीव प्राण्यावरती हल्ला करून जखमी करून मारलेले आहेत. वन विभागाची वेळोवेळी तक्रार करून सुद्धा यांनी दुर्लक्ष केलं आहे. तर यांनी वेळेस त्याचा बंदोबस्त केला नाही तर ग्रामस्थातर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची वन विभागाने नोंद करण्यात येईल. युपीतील माणसं सावंतवाडीत आणून कार्यकर्त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रकार केला. उद्या ते मर्डरही करतील. हे प्रकार दुर्दैवी असून आचारसंहिता संपल्यावर सर्वपक्षीय मोर्चा काढणार असल्याचा इशारा शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांनी दिला. तसंच युपीतील गुंडांना पोलीस संरक्षण का दिलं होतं हे पोलिसांनी जाहीर करावं असंही आव्हान त्यांनी दिलं. पाहूयात. पहिल्यांदा मी घरांनी
मतदानाचा हक्क बजावला त्या सर्वांचे मी मनापासून अभिनंदन करतो. हक्क बजावला म्हणजे लोकशाही जिवंत ठेवण्यासारखं आहे. ते सावंतवाडीकरांनी जवळपास 70% वोटिंग झालंय. मला वाटतं एवढं वोटिंग पहिल्यांदाच झालंय. निश्चितपणे वोटिंग वाढल्यामुळे निश्चितपणे शिंदे शिवसेनेला त्याचा फायदा होईल. इलेक्शनही येतात जातात होत असतात, पण या सावंतवाडी शहरामध्ये युपीतली माणसं आणून स्थानिक कार्यकर्त्यावर तो कुठच्याही पक्षाचा असो गाडी चढवण्याचे जे प्रकार आहेत, बाहेरची गुंड लोक आणून आणि सावंतवाडी शहरात त्यांचं वास्तव्य आहे, हे अत्यंत दुर्दैवी आहे. ही या जिल्ह्यातील पहिलीच घटना आहे की युपीतले गुंड आणून कार्यकर्त्याच्या अंगावर गाडी चढवणे आणि ती गाडी अडवली कार्यकर्त्यांना म्हणून त्यांच्यावर परत गुन्हे दाखल करण्यात आले. आम्ही तिथं सोडवायला गेलो, आमच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. म्हणजे एखाद्याचं जर मर्डर करताना जर कोणी त्याला रोखलं मर्डर करणाऱ्याला, तर त्याच्यावर सुद्धा आता गुन्हे दाखल होऊ शकतात पोलीस स्टेशनमध्ये. त्यात कोणतीही शंका बाळगण्याची गरज नाही. आणि सगळ्यात वाईट गोष्ट म्हणजे ते जे युपीचे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना पोलीस प्रोटेक्शन होतं, त्यांच्या गाडीमध्ये पोलीस होता. तो पोलीस कोणाचा होता, त्यांच्यावर काम काय होतं हे पोलिसांनी पहिलं जाहीर करायला पाहिजे. कारण तिथं कोणच नव्हतं आणि तो कोणाचा जर बॉडीगार्ड असला पोलीस तर तिकडे तो माणूस पाहिजे, पण तिथं फक्त पोलीसच होतं त्यांच्याबरोबर. आणि जर गाडी त्याची जर पुढे होती तर तो पळून गेला का आपल्या माणसाला टाकून, हा पण प्रश्न इथं उपस्थित होतो. आणि जी गाडी आहे ती विशाल परबची गाडी आहे. गाडी वाटतं पोलिसांनी जप्त केली आहे, पण त्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण त्या गाडीत युपीतली माणसं होती, ती कशासाठी आली आहे, त्यांचं काम काय ते इलेक्शनमध्ये, हे पण गांभीर्याने घेण्याची गरज आहे. त्याच्यासाठी आचारसंहिता संपल्यावर 124 कलम रद्द झाल्यावर एक सर्वपक्षीय मोर्चा, ही जी युपीतली माणसं आहेत, हे जे घाणेरडा विषय झालेला आहे अंगावर गाडी चढवण्याचा, कुठेतरी या जिल्ह्यात या गोष्टीला आळा बसावा. असं कधीही नव्हतं. जे काय व्हायचं असेल ते स्थानिक लोकांमध्ये व्हायचं. युपीतली माणसं जर गाडी चढवत असतील आणि उद्या युपीत पळून गेली तर त्यांना शोधणार कोण? उद्या एखाद्याचा मर्डर करून जातील, त्यांचं पोलीस स्टेशनमध्ये त्यांची नोंद आहे का? आता पोलीस नोंद घेतील, सांगतील आधीच नोंद आहे म्हणून. मागच्या वेळी अशाच विषय घडले होते. तर ही जी युपीतली माणसं आहेत त्यांची नावं जर शहरात असतील आणि तर त्यांची नावं सार्वजनिक करावी, लोकांना त्यांची ओळख व्हावी, असं या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. इलेक्शन येतील जातील, पण गाडी चढवण्याचे प्रकार कार्यकर्त्यावर थांबले पाहिजे. जर त्याचा ब्रेक लागला नसता तर निश्चितपणे 2-3 लोकांचा बळी गेला असता. आणि मी बघितलं प्रेसमध्ये जे मीडियाचे लोक आहेत, व्हॉट्सअपवाले, नाव टाकत नाही गाडी मालकाचं, कोण कशाला टाकत नाही मीडियावाले माहिती नाही. या मीडियावाले नाव टाकत नाहीये. मी बोललो ना, आता टाका विशाल परबची गाडी आहे म्हणून. मी सांगतो ना, मी 10 पोलिसांकडे चौकशी करा. तुम्ही FIR ची कॉपी घेतली ना, तर ही गाडी कोणाची जप्त केली विचारायला पाहिजे होतं. FIR ची कॉपी मिळवली ना. FIR च्या कॉपीमध्ये ज्यांच्या नावावर गुन्हे आहेत त्यांची तरी नावं घातली का? FIR ची कॉपी घ्या, ती गाडी कोणाची आहे काय विचारा. गाडी मालक तुम्ही जावा पोलीस स्टेशनला, तुम्ही लोकशाहीचा 4था स्तंभ आहात. ही गाडी कोणाची, या गाडीचा मालक कोण विचारा. का तुम्हाला पोलिसांनी सांगितलं पाहिजे? तुमची पण काय चौकशी चालू आहे विचारा. चौकशी झाला ना आता पंचनामा, काल पंचनामा झाला दुपारी, आज दुसरी दुपार 24 तास उलटून गेले तरी गाडी मालकाचं नाव येत नाहीये. माझा तुमच्यावर रोष नाहीये. लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम आमच्याबरोबर तुमचं पण आहे, एवढं मला या ठिकाणी सांगायचं आहे. मी कुठच्याही प्रश्नांची उत्तरं देणार नाहीये.
आणि मला कृपया कोणी प्रश्न विचारू नये. आचारसंहिता 124 कलम रद्द झाल्यावर सर्व पक्ष आंदोलन या गोष्टी सांगणार. युपीतली माणसं जर येऊन अंगावर गाडी चालवत त्या गोष्टीचा निषेध म्हणून आंदोलन आचारसंहिता 124 कलम आहे. आम्ही कायद्याचे पालन करणारी माणसं आहोत. काय मोर्चे की आंदोलन करणार? कायद्याचे पालन करणारे आम्ही माणसं आहोत. पण तुम्ही त्या दिवशी परवाच्या दिवशी असं एक स्टेटमेंट केला पोलिसांना, इलेक्शन झालं आता विषय संपला. मग असं असताना हा संपला नाही. काय करताय? हो, विषय संपला. हा लोकशाही पद्धतीने आम्ही आंदोलन करणार. लोकशाही पद्धतीने की आम्ही विचार केला. सावंतवाडी लोकांचे पत्रिके आले. जर युपीतली माणसं आज अंगावर गाड्या घालून उद्या युपीत पळून गेली. आज गाडी घालण्याचं डेअरिंग केलं, उद्या मर्डर करतील लोक. आणि ही माणसं कोणाची आहेत ते पोलिसांनी जाहीर करावं. त्या दिवशी तुम्ही आम्ही बदल आपण करणार नाही, त्यांनी केलं तर आम्ही करू असं म्हटलं. हो, त्यांनी पहिला केलं, मग मी केलं ना. त्यावेळी पहिली भूमिका अशी काय घेतली? मी काय घेतली म्हणजे मला वाढीत शांतता ठेवायची होती. हो, बरोबर साहेब. तुमचं असं म्हणणं आहे की तुम्ही असं म्हटलं की गाडी अंगावर आणण्याची तक्रार दिलेली आहे, हो, पोलिसांनी तशी घेतली नाही. मग घेतलेली आहे, पण पेपर प्रेस सेक्शन नाही, एका 2 मिनिटं सेक्शन दिलेलं आहे. 307 सेक्शन आहे ना, आमचे वकील बघतील. ऐका 2 मिनिटं, ऐका ना. तुम्ही माझा वकील प्रश्न नाही. विचारा ना. मला बाहेर प्रश्न उत्तर द्यायला तुम्ही संबंधित अधिकाऱ्याची चौकशी व्हावी, तुमची तक्रार घेतली नाही, एफआयआर मध्ये तसा उल्लेख केला नाही. आमची तक्रार घेतली, तक्रार घेतली. आम्ही पोलिसांच्या तक्रारीवर आमचा आक्षेप नाहीये. आमची पोलीस अधिकाऱ्यांच्या चौकशीची मागणी करणार का? आक्षेप नाही. काय बोलताय काय बोलतोय? मग घ्या आणि विचारा. आमचा आक्षेप नाही. आमच्या जी पोलिसांनी आमची तक्रार घेतली बरोबर घेतली, त्यांच्यावर आमचा आक्षेप नाही. कार्यकर्ते हे करतात असं दाखवलंय आणि त्याच्यात असं म्हणतात की लवाड लांड ढोंग करतोय. कोण लाणी आहेत ते कळेल. लाणीयांची नाव एफआयआर मध्ये आलेली. त्याला वाटलं होतं आपण नाव देऊ शकत नाही. मी संजू बरोबर आहे, लक्षात ठेव. मी कोणाच्या बापाला घाबरणारा माणूस नाही. बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. नाशिक तपोवनमधील वृक्षतोडीस ठाकरे शिवसेनेच्या किशोरी पेडणेकर यांनी विरोध दर्शवला आहे. ते मुळामध्ये कुंभमेळा या महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा झाला. मग अनेक वेळा झाला तेव्हा कशी सोय केली होती ती पाहूनच आपण परत पुढचा कार्यक्रम करत असतो. आणि ती झाडं आहेत ती 500 वर्षापूर्वीची, 1000 वर्षापूर्वीची, 2000 वर्षापूर्वीची. कारण एक झाड जगवणं इतकं सोपं काम नाही. आणि वृक्षप्रेमीच नव्हे तर आमच्यासारखे सर्व लोक याला विरोध करतायत. साधू संतांना जागा दिलीच पाहिजे, त्यांचा आदरातिथ्य केलाच पाहिजे. पण त्यासाठी सगळी झाडांची वाट लावून पर्णकुटी बांधून देऊन त्या काय जो काय महिनाभरचा जो काय प्रोग्राम आहे त्यासाठी हजारो वर्षापूर्वीची औषधी वृक्ष सुद्धा आहेत, पावसाळी वृक्ष आहेत की जे पावसाचे ढग खेचून आणण्याची त्या झाडांची ताकद असते. असे वृक्ष आहेत. आणि असे वृक्ष तुम्ही जर पाडणार असाल साधू संतांना पुढे करून आणि मग नंतर तुमच्या अंधभक्त येऊन साधू संतांचा अपमान, कोणाचाही कोणी कधीही अपमान करणार नाही. कोणच त्यांचा मान सन्मान झालाच पाहिजे. पण याच्या आधी जेव्हा कुंभमेळा आला तेव्हा कसं केलं होतं? तेव्हा झाडं बिडं तोडली होती का? तर नाही. आज पण तशाच पद्धतीने करा. झाडांचे जे डेरे आहेत त्या डेऱ्याने एक करा, त्याच्यावर करून ती पर्णकुटी बांधा. त्यांनाही आवडेल कारण निसर्गाच्या सानिध्यात
पण झाड तोडलं नाही पाहिजे, कारण एक झाड प्रत्येकाच्या वंशाची वेल दाखवतं. कधीतरी आजोबा खापर पंजोबानी लावलेली असते आणि मग खापर पंतूपर्यंत ते झाड कळतं. त्यामुळे अशी परंपरा, वंश परंपरा गेलेली अनेक वर्ष त्या झाडाला कोणी हात नाही लावला, तर ह्या कुंभमेळ्याच्या आड राहून तुम्ही त्या संपूर्ण तपोवनचं आड रान करणार असाल ते होऊ देणार नाही. नितेश राणे म्हणतात बकरी ईद येते त्यावेळी हे लोक कुठे जातात, जे विरोध करतायत ते बकरी ईद येते त्यावेळी हे लोक कुठे असतात? बकरी ईदच्या वेळेला झाडं तोडली जात नाही. बकरी ईदच्या वेळेला झाडावरचे पालापाचोळा जो असाच पडतो, अनेक वर्ष राहतो, मी त्यांची बाजू नाही घेत, ईद वगैरे म्हणून नव्हे, तर असे पण प्राणी मोठे ते वरचं पालापाचोळा, जो पाचोळा खाली पालावर ती पानं खातात, तीच पानं, त्याला झाडतोड नाही म्हणत. त्याला जी तोडली जाते त्याच्यामुळे अधिक मोठ्या प्रमाणात परत पानं येतात आणि झाडाचं मूळ कडक होतं, मजबूत होतं. त्यामुळे मला असं वाटतं झाड मुळापासून तोडणं आणि झाडावरची पानं तोडणं ह्याच्यात शाळेतच शिकवलंय, भिन्न भिन्न आहे. तपोवनाच्या वृक्षतोडीवरून सयाजी शिंदेची जी भूमिका आहे त्याला विरोध केलाय गुणरत्न सदावर्ते. त्यांचं म्हणणं आहे की साधू संतांचा अपमान सहन केला जाणार नाही. सयाजी शिंदेचं जगणं स्क्रिप्टवर आहे असं पण म्हणाले. मुळामध्ये ना त्या गुणवर्ते यांच्यावर काय बोलायचं, जेवढ्या स्क्रिप्ट लिहून देतात तेवढंच बोलतात, नंतर गायब होतात. त्यामुळे मला नाही त्यांच्यावर बोलायचं. मुंबईतील ब्युटिफिकेशनचा जो प्रोजेक्ट होता त्याचा आता गाशा गुंडाळलेला आहे. कोट्यवधी रुपयांचा खर्च यासाठी करण्यात आलेला होता. मग स्ट्रीट लाईट असेल किंवा रंगरंगोटी असेल, मात्र आता यावर उत्तर दिलं जात नाही. काय याच्यासाठीच खरे पालक लागतात. हे सावत्रपणाचे पालक आले ना, की जी सावत्रपणाची भूमिका मुलांना मिळते ना, तीच आमच्या मुंबईला सावत्रपण मिळालं, मुंबईला ओरबडलं, मुंबईला थोबडलं, मुंबईच्या पोटातलं सगळं काढून नेलं. काही महायुतीमध्ये एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज आहेत. आता देखील काही पक्षप्रवेश जे आहेत ते शिंदे गटाचे भाजपमध्ये होताना बघायला मिळते. हो, बघायला मिळतात ना. दोन गोष्टी, एक तर त्यांच्याबद्दलची असलेली विश्वासार्हता भाजप संपुष्टात आणता आहेत का, किंवा त्यांच्याकडे समृद्धी झालेलं मायाजाल त्याच्यावर अटकाव आणून ती समृद्धी दुसऱ्यांना मिळू नये याचा प्रयत्न आहे का. काही भाजपकडून आज एक सादरीकरण केलं जाणार आहे, संकल्प मुंबईकरांचा असं हे सादरीकरण असणार आहे. मुंबईकरांच्या सेवेत आता भाजप उतरते असा दावा भाजपकडून करण्यात आला. म्हणजे पक्क ना, याच्या आधी भाजप मुंबईच्या सेवेत नव्हतं. फक्त आमच्या बाजूला बसून 25 वर्ष आमच्याच बाजूला बसून काय पाहिजे ते मिळवलं. आत्ता सेवेत जात आहे. आम्ही तर पहिल्यापासून सेवेत आहोत. बोगस IAS महिला असल्याचं भासून खासदार नागेश पाटील आष्टीकर यांना गंडा घातल्याचं समोर आलं आहे. पाहूयात. बरोबर आहे. मी पण आता आमच्या न्यूजमध्ये काय आल्याच्या नंतर मी ते सकाळी झोपेत होतो. मी काल रात्रीला 12-12:30 वाजता इथं लँड झालो आणि जवळपास 1-1:30 वाजला घरी यायला. काल परवा 2-3 दिवसाखाली मला एक औरंगाबादवरून एका पत्रकाराचा फोन आला होता की असं असं काहीतरी आहे. मी प्रचार रॅलीमध्ये होतो, मला काही फार जास्त बोलता येत नव्हतं. मी म्हणलं नंतर मी तुम्हाला बोलेल. आणि काल मग आता हे सगळं आटोपल्याच्या नंतर मी दिल्लीला आलो आणि आज कुठल्या तरी चॅनलवर किंवा पेपरमध्ये ही बातमी आहे. वास्तव आहे की माझी त्यांची भेट झाली होती. काही पैसे त्यांनी वारंवार मला
कोण्या कोण्या वेगवेगळ्या कारणाने मागितले ते मी आपल्याला फोन पेच्या जे त्यांनी मला रिक्वेस्ट केली आणि कशाबद्दल केली आणि नंतर मी कसे कसे टाकले ते मी तुम्हाला दाखवेन. यांची माझी भेट अशी झाली की माझा एक पाहुणा, माझा पुतण्याच म्हणजे माझा भाऊ आहे, चुलत भाऊ, आणि त्याचा मुलगा एक वेळेस ट्रेनमध्ये जात असताना त्यांना भेट झाली आणि ती स्वतःला IAS अधिकारी सांगत होती आणि रामभद्राचार्य महाराज यांची शिष्य सांगत होती. मग त्यांनी काहीतरी मंदिराचा विषय होता आणि मग त्यांनी त्या संदर्भामध्ये त्या मंदिराला देणगी वगैरे देण्याच्या म्हणून, आता ते गरीब माणसं त्यांना काही होत नव्हतं, बाबा चला म्हणे आमच्या दादाकडे नेतो आणि मग तुम्हाला ते काहीतरी तुम्हाला मदत करतील. या दृष्टिकोनातून ते माझ्या गावी तिथं आले होते माझ्या घरी आणि त्यांनी सांगितलं, त्यांच्याकडे क्लिप आहे, व्हिडिओ क्लिप आहे, जिच्यामध्ये भद्राचार्य महाराज तिला म्हणतात की ही आमची अतिशय चांगली शिष्य आहे आणि ती IAS आहे आणि फारच होतकरू मुलगी आहे, असं तसं त्याच्यात व्हिडिओमध्ये मी स्वतः बघितला. तो व्हिडिओ रामभद्राचार्य महाराजांचा एका स्टेजवरती तिचा सत्कार करत होती. मला असेच चांगली व्यक्ती असेल. ती म्हणजे स्वतःला कल्पना पाटील म्हणत होती, म्हणजे आमच्या समाजाची म्हणत होती. आणि तिचं ट्रॅजेडी अशी तिने सांगितली होती की म्हणजे ज्या वेळेस इंटरव्ह्यूला बोलवतात, सॉरी इंटरव्ह्यू नाही, म्हणजे ज्या वेळेस तिला ट्रेनिंगला बोलवतात त्यावेळेस तिचे वडील वारले आणि ती जायला लेट झाली आणि नंतर मग इथल्या अधिकाऱ्याने तिला आता नंतर बघू आणि असं करत करत तिला म्हणजे त्या ह्याच्यातून बाद करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी माझ्यावर अन्याय केला. असं झालं असं म्हणजे बऱ्याचशा ट्रॅजेडी तिने सांगितली. वडील गेले, आई असते, काही आजारी असते, आम्ही किरायाच्या घरात राहतो, बराचसा काही मला त्यांनी त्यावेळेस असं इमोशनली खूप गोष्टी सांगितल्या. ठीक आहे. मग त्या दिवशी त्यांनी मंदिरासाठी मला निधी मागितल्याच्या नंतर भद्राचार्यजी महाराज कुठंतरी मंदिर बांधतायत आणि त्या मंदिरासाठी साहेब आपण सर्वांनी मदत करावी असं तसं म्हणल्यामुळं मी त्यावेळेस काहीतरी 20,000 रुपयाची त्यांना मदत केली. मग त्यानंतर तिथला संबंध आल्यामुळं, ते भेट झाल्यामुळं मग ते एकदा दोनदा मला मी दिल्लीला मला थोडीशी अडचण आहे, मला मदत करता का, मी माझं म्हणजे नोकरीवर लागल्या पेमेंट मधून आपल्याला देईल, असं करता करता एक 2-3 ट्रान्झॅक्शन, एक 10,000 हजाराचे किंवा 10,000चे असे 2-3 ट्रान्झॅक्शन झाले. एकदा ते म्हणले मला की माझी मेडिकलची आता म्हणजे माझं सगळं झालंय आणि मला मेडिकलला बोलवत आहे आणि साहेब म्हणे मी खूप अडचणीत आहे, जाण्याचे येण्याचे सुद्धा त्यांचे वांदे होते. मग एकदा तिथून त्यांना जाण्यासाठी येण्यासाठी व्यवस्था करून दिली, त्याच्यामध्ये एक 10,000 रुपये तेव्हा दिले आणि लास्ट ट्रान्झॅक्शन जे माझं दिलं म्हणजे खूप मग त्याची आई कुठंतरी खूप आजारी आहे, 1-1.5 लाख रुपये मला पाहिजेत, कसं तरी करून द्या. पण मी म्हणलं आता हे कसं आहे, मदत आपण करतो पण प्रत्येक वेळेस जर तुम्ही प्रत्येकच गोष्टीला छोट्या छोट्या गोष्टीला जर मागू लागले तर मग माणूस जरा कदरून जाते. मी त्या अर्थाने थोडे दिवस मग त्याला एंटरटेन नाही केलं. पण त्याच्या वेळेस मग म्हणायचं की आई आता खूप सिरियस आहे दादा, दुसरं कोण करणार मदत, आता काहीतरी मला काही दुसरे कोणी परिचयाची नाही म्हणणार. पुन्हा त्यावेळेस अजून काहीतरी. पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणी शीतल तेजवानीला अटक केली आहे. यानंतर अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात. सर्वात मोठ्या जमीन घोटाळ्या प्रकरणी एक पहिली महत्वाची पायरी सुरू झालेली आहे आणि हा पहिला सगळ्यात मोठा इम्पॅक्ट म्हणता येईल. शीतल तेजवानीला अटक होणार. दिग्विजय पाटील आणि पार्थ पवारांचं पुढे काय? एक मोठा फार्स हा सध्या महाराष्ट्रात चालू आहे, ज्याची सुरुवात 5 नोव्हेंबर पासून झाली आहे आणि सगळ्या चॅनलनी सगळी बातमी दाखवून, त्याच्यातल्या झी24 तासनी बातमी स्ट्रॉंगली धरली होती, पण सगळ्यांनी बातमी दाखवून सुद्धा, इतकं लढून सुद्धा आत्ताच्या घटनेला त्या प्रकरणात काहीही होताना दिसत नाहीये. सामान्य माणसाच्या मुलाला आणि अजित पवारांच्या मुलाला समान कायदा लागू होत नाही. जर सामान्य माणसाच्या मुलांनी काही गडबड केली तर त्याला जेलमध्ये टाकलं जातं, पण अजित पवारांच्या मुलांनी 1800 कोटीची सरकारी जमीन खाऊन सुद्धा त्याचं नाव FIR मध्ये सुद्धा येत नाही. आणि ही आत्ताची हकीकत आहे महाराष्ट्राची की तुम्ही राजकारणी असाल, तुमच्यावर कारवाई होणार नाही. समन्स केले, सगळं केलं, FIRचं खोटं एक छोटूसा FIR ज्याच्यात पार्थ पवारचं नाव देखील नाही, त्याच्यात फक्त शीतल तेजवानी आणि दिग्विजय पाटील या दोघांची नावं. त्यात शीतल तेजवानीला काहीतरी दाखवायचं म्हणून काल अटक झाली आणि ती पण का,
कारण आता 8 तारखेला अधिवेशन आहे, अखंड तांडव केला जाईल म्हणून आम्ही एक FIR केली, आम्ही समिती नेमली, आम्ही अधिकाऱ्यावर कारवाई केली, शीतल तेजवानीला अटक केली, हे दाखवायला हवं म्हणून ते दाखवलं गेलंय. फॅक्च्युअली स्पीकिंग त्याच्यात काहीही होताना मला दिसत नाहीये. आता जे धडधडीतपणे दिसतंय की चुपचापपणे चौकशा होत आहेत. आता दिग्विजय पाटीलची 2 तारखेला चौकशी झाली अशी माहिती मिळतेय आणि तो माणूस आज बहरेनला देखील गेला अशी जेव्हा बातमी मी ऐकते धक्का बसतो की एवढा मोठा क्रिमिनल चार्ज असताना अशा व्यक्तीला बाहेर जाण्याची परवानगी कशी दिली अधिकाऱ्यांनी. जर हा माणूस परत देशात आला नाही तर या पूर्ण चौकशीची ही जी आहे प्रक्रिया जी आहे ती थांबणार आहे का, हा अतिशय गंभीर प्रश्न आहे. कारण त्याला बहरेनमध्ये सेटल करतील, इथे आणलं जाणार नाही आणि याच्या पुढची चौकशी सगळी होणारच नाही. अशी काहीशी परिस्थिती आहे का, असे असंख्य प्रश्न आपल्याला पडतात. आत्ताच्या घटनेला एकदम शॉकिंग आणि गोष्ट म्हणजे खारगे समिती जी खरं अहवाल 7 तारखेला देणार होती त्यांना सुद्धा वाढीव, काल रात्रीच मला कळलं की त्यांना आणि 1 महिन्याची वाढीव मुदत मिळाली आहे. तर असं वाटतंय चाललंय काय, हे आपल्यासारख्या सामान्य जनतेच्या माणसाला झालं असतं तर अक्षरशः चिरडलं असतं आपल्याला. पण पार्थ पवार म्हणजे जो उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे त्याच्यावर कुठचीही कारवाई होताना आपल्याला दिसत नाहीये. तर हे सगळं खूप भयानक चाललंय. आत्ताच्या घटनेला मी आता असं लावून धरणार आहे की कम व्हॉट मे 7 तारखेचा जो अहवाल आहे जितका तुमचा तपास झालाय तितका तुम्ही जनतेकडे सादर करा. कारण ही जमीन सरकारची म्हणजे जनतेची जमीन होती आणि त्याच्यात काय चाललंय, कोणाच्या चौकशा, कसल्या चौकशा हे जाणून घेण्याचे अधिकार जनतेला पूर्णपणे आहेत. आता विषय दुसरा जो महत्वाचा विषय मला आणि एक मांडायचा आहे की ज्या अनंत गर्जे यांनी जे आता आपण ऐकलं की डॉक्टर गौरी गर्जे यांची ज्यांची हत्या झाली आहे का आत्महत्या झाली आहे कोणालाच काही माहित नाही. तर आत्ताच्या घटनेला तिचे आई बाबा हे बीडहून आलेले आहेत आणि काल आम्ही दिवसभर वरळी पोलीस स्टेशनला होतो. अनेक गोष्टी तिथे धक्कादायक कळल्या आहेत आणि आत्ताच्या घटनेला एक सुभाष काकणे नावाचा एक व्यक्ती आहे जो सो कॉल्ड आम आदमी पार्टीचा काही पदाधिकारी आहे पण तो पंकजा मुंडेंच्या अतिशय जवळचा आहे. हा माणूस अगदी थेट तिथे चौकशी होत असताना म्हणजे तिथे जी आत फॉरेन्सिकची टीम असताना हा माणूस थेट आत होता. त्याचा व्हिडिओ मी पोलिसांना दाखवला तेव्हा त्यांचं असं म्हणणं होतं की हा कसा आला आम्हाला माहित नाही. त्याच्यात असं कळतंय की 6:11 जो आनंद गर्जे फोन करून ड्रायव्हरला वर बोलवत होता की मला दार उघडायला काहीतरी करून दे, तो म्हणणारा अख्ख्या बरोबर 11 मिनिटात तो दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतो, उघडला नाही म्हणून 29व्या मजल्यावर जातो, तिथून 30व्या मजल्यावर चढतो, बायकोला समोर बघतो आणि गळ्याचा पण पट्टा ते ओढणी सोडवतो आणि पंख्याची पण सोडवतो. तर आम्ही पोलिसांना विचारलं की कुठलाही माणूस ज्याला आपली बायको अशा स्थितीत मिळेल तो व्यक्ती असं कधी करू शकेल का की खालची म्हणजे गळ्याची पट्टी सोडवणं आणि पंख्याची काढून ते खाली टाकून तिला उचलून 30व्या मजल्यावरनं खाली 11 मिनिटात म्हणजे सगळं चढणं काढणं खाली आणणं आणि व्हीलचेअरवर बाहेर घेऊन जाणं 11 मिनिटाच्या आत होऊ शकतं का. तर याच्यावर आणि त्याचे मी CCTV देखील बघितले, त्याची येतानाची बॉडी लँग्वेज बिलकुल म्हणजे काहीही मॅच होत नाहीये. त्याच्यात मला असं कळतंय की असंख्य राजकीय फोन देखील आले होते, पोलिसांवर प्रचंड दबाव आहे आणि कुठल्याही परिस्थितीत हे होऊ दिला जाणार नाही. कायदा हा राजकारण्यांसाठी वेगळा, सामान्य माणसांसाठी वेगळा, हे हा दुसऱ्या प्रकरणातनं सुद्धा दिसून येते. अभय वैभववाडी नगरपंचायतीचे माजी नगरसेवक तथा माजी सभापती अरविंदराव राणे यांचे सुपुत्र संताजीराव राणे यांचा विवाह सोहळा उद्या 5 डिसेंबर रोजी सायंकाळी सोनाळी येथील सुविधा स्मृती निवासस्थानासमोर होणार आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत हा शाही विवाह सोहळा संपन्न होणार आहे.
वैभववाडी तालुक्यातील पहिला शाही विवाह उद्या 5 डिसेंबर रोजी संताजी राव राणे व भाविका काटे यांचा होत आहे. या सोहळ्याला माजी मुख्यमंत्री तथा खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत, माजी अध्यक्षा संजना सावंत यांसह जिल्ह्यातील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. सोनाळी येथील सुविधा स्मृती निवासस्थानासमोरील 2 एकरावरील पटांगणात हा भव्य दिव्य विवाह सोहळा संपन्न होणार आहे. त्याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. याकरिता पटांगणावर भव्य असा सेटअप उभारण्यात आला आहे. बैठक व्यवस्थाही करण्यात आली आहे. या सोहळ्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन राव राणे कुटुंबियांनी केलं आहे. नाशिक तपोवन येथील वृक्षतोडीवरती चाललेल्या वादावरती मंत्री नितेश राणे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहे. पाहूयात. अचानक सगळे पर्यावरणवादी आणि हे सगळ्या गोष्टी जागलेल्या आहेत तपोवनच्या निमित्ताने. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तिथे साधूंच्या राहण्यासाठी ती सगळी जागा उपलब्ध होणार आहे असं मी ऐकतोय. आणि हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून कुंभमेळा आमच्यासाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे. आणि प्रश्न एवढाच मनामध्ये येतो की हे सगळे जे पर्यावरणप्रेमी आहेत, प्राणीप्रेमी आहेत, हे कधी अन्य धर्माच्या एकंदरीत उत्सवाच्या निमित्ताने असे कधीच प्रश्नचिन्ह उपस्थित करत नाहीत. म्हणून मी तो ट्विटमध्ये विचारलं की आपल्या देशामध्ये अगर सर्व धर्म समभाव आहे तर सगळेच प्रश्न, सगळ्यात हरकती, सगळ्यात पर्यावरणावर प्रेम असो, हे सगळं हिंदूंच्या सणाच्या वेळी का येतं, हा साधा प्रश्न मी विचारलेला आहे. कधीतरी मनात प्रश्न येईल ना. कारण की ईदच्या वेळी ज्या मोठ्या प्रमाणामध्ये बकरीचे हे कत्तल होते, त्याच्यानंतर ते सगळं रक्ताचे पाणी सगळीकडे वाहत असतं असं असंख्य वेळी आपल्याला उदाहरणं किंवा आपल्या मीडियामध्ये पण चालवलं जातं. पण तेव्हा हे पर्यावरण प्रेमी कधीच आवाज उचलताना आम्हाला दिसत नाही, कधीच बोलताना दिसत नाही की व्हर्च्युअल बकरी ईद करा, असं कधीच ऐकत नाही आम्ही. मग एका धर्माला एक न्याय आणि दुसऱ्या धर्माला दुसरा न्याय, हा कशाला, हा प्रश्न या निमित्ताने मी फक्त ट्विटच्या निमित्ताने विचारलाय. का नाही आता जसं झाडाला मिठी मारतायत, चांगली गोष्ट आहे, झाडं जगली पाहिजे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून, बरोबर मुद्दा आहे. पण जसं झाडाला मिठी मारतायत तसं बकरीला काय जाऊन मिठी मारत नाही, काय साधा प्रश्न फक्त विचारलाय. परंतु विजय वडेट्टीवार यांनी तुमच्यावर टीका करताना असं म्हटलेलं आहे की बकरे काही ऑक्सिजन देत नाही, झाडं ऑक्सिजन देतात, एवढं तरी नितेश राणे यांना. अहो ठीक आहे ना, मुद्दा तुम्ही जिथे झाडांचा आणि बकऱ्यांचा असला तरी पण तो प्राणी नाही आहे का. आणि त्या निमित्ताने जे काही रक्त वाहून जातं सगळीकडे, काही असंख्य म्हणजे मोठ्या सगळ्या सोसायट्यांमध्ये आणि घरांमध्ये आपल्याला रक्त वाहताना दिसतं बकरीच्या काळात. मग तेव्हा हे पर्यावरण प्रेमी कुठे असतात, एवढाच माझा साधा प्रश्न आहे. प्राणीप्रेमी कुठे असतात, एवढाच साधा प्रश्न आहे. कोण ऑक्सिजन देतं नाही देतं हा वेगळा मुद्दा आहे. तुम्ही मूळ मुद्द्यावरून डायव्हर्ट करू नका असं मी विजय वडेट्टीवार कदाचित विसरले असतील. ते पहिले काँग्रेसचे नेते होण्याच्या अगोदर पहिले हिंदू आहेत आणि हिंदूंच्या दृष्टिकोनातून आपल्या धर्माच्याच कुठल्या तरी मोठ्या असं महाकुंभ होत असेल किंवा आपल्या सणासुदीच्या टायमालाच असे प्रश्न विचारले जातात. मग अन्य धर्माच्या टायमाला हे गप्प का, एवढा साधा प्रश्न विचारलाय मी, त्याच्यामध्ये चूक काय. संजय शिरसाट यांनी शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. मांगवलीत तरुणावर बिबट्याचा हल्ला, तरुण गंभीर जखमी. युपीतील गुंडांना पोलीस संरक्षण का दिलं, संजीव परब यांचा सवाल. आणि कणकवली शहरातील उड्डाणपुलावरून प्रवास करणं धोकादायक. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची,
पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.